गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आजच्या भागामध्ये आपण कॉर्पोरेट अकाउंटिंग या विषयामधील आपल्या फाईलमधील प्रॉब्लेम नंबर 8 पाहणार आहोत. द बॉम्बे मिल्स लिमिटेड इश्यूड अ प्रॉस्पेक्टस इन्व्हाइटिंग ॲप्लिकेशन्स फॉर 2000 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 each ॲट अ प्रीमियम ऑफ ₹2 पर शेअर पेएबल ॲज फॉलोज. बॉम्बे मिल्स लिमिटेड या कंपनीने आपले माहिती पुस्तक बाजारामध्ये प्रसिद्ध केलं आहे आणि ते 2000 सामान्य भागासाठी अर्ज मागवत आहेत. एका भागाची किंमत दर्शनी किंमत ही ₹10 आहे, पण त्यांनी ₹2 म्हणजे वाढावा घेऊन ₹2 अर्ज मागवत आहेत. म्हणजे त्याचा अर्थ ₹10चा भाग ते ₹12 विकत आहेत. तर त्यांचे जे पैसे आहेत ते खालीलप्रमाणे मागवत आहेत. भाग अर्जासोबत ₹2 मागवत आहेत. अलॉटमेंटच्या सोबत म्हणजे भाग वाटपासोबत ₹5 मागवत आहेत. यासोबत ₹2 प्रीमियम देखील मागवत आहेत. म्हणजे भाग भांडवल जे आहे ते ₹3 आहे. फर्स्ट कॉलला पहिल्या हप्त्याला ₹3 मागवत आहेत आणि उरलेला कॉल जो आहे ऑन सेकंड अँड फायनल कॉल दे हॅव मेड अ कॉल ऑफ ₹2. नाव द ॲप्लिकेशन्स वेर रिसिव्ड ओनली फॉर 3000 applications were received for 3000 shares. It means that is we have issuing just 2000 equity shares, but the applications were received for 3000 shares. या ठिकाणी 1000 जे भाग आहेत ते आपल्याला जास्त अर्ज प्राप्त झालेले आहेत. 1000 आगाऊ भागासाठी आपल्याला या ठिकाणी अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि आपण जे अलॉटमेंट आहे ते प्रोरेटा बेसिस म्हणजे प्रमाणबद्ध पद्धतीने अलॉटमेंट केलेलं आहे. या ठिकाणी जे अर्ज 2400 अर्ज आहेत, 3000 अर्जापैकी 2400 अर्जदारांनाच आपण 2000 भागांचं वाटप केलेलं आहे. म्हणजे 600 जे अर्ज आहेत ते आपण परत लावलेत, त्यांचे पैसे आपण परत पाठवलेत. तर याचं आपल्याला प्रमाणबद्ध पद्धतीने जे वाटप आहे ते प्रमाणबद्ध पद्धतीने वाटप खालीलप्रमाणे करावं लागेल. वाटप करावं लागेल आपल्याला. तर शेअर जे आपल्याकडे आहेत ते 2000 भाग आहेत आणि अर्ज जे आलेत आपल्याला ते 3000 अर्ज आलेले आहेत. तर त्यांनी काय केलेलं आहे, 600 जे अर्ज आहेत त्यांना या ठिकाणी अलॉटमेंट दिलेलं नाही. जे 600 अर्ज आहेत त्यांना आपण पैसे परत केलेत. जे बाकीचे 2400 अर्ज आहेत त्यांना आपण 2000 या ठिकाणी भाग वाटप केलेले आहे. म्हणजे यांचं प्रमाण जे येईल ते या ठिकाणी जर टोटल जर केली आपण तर जे शेअर्स अप्लाइड जे आहेत ते 3000 दिसत आहेत आणि अलॉटमेंट जे आहे ते 2000 दिसते. म्हणजेच 2400 जे अर्ज आलेले आहेत त्यांना आपण 2000 भाग वाटप केलेले आहेत. तर यांचं या ठिकाणी प्रमाण जर काढलं आपण तर ते प्रमाण अशा पद्धतीने निघेल. हे जे 2400 आहेत हे 2400 त्यांना 2000 भागांचं वाटप केलेलं आहे. म्हणजेच 6 आणि 5 असं प्रमाण आपल्याला या ठिकाणी दिसेल. याचा अर्थ आपल्याला असं म्हणता येईल की ज्या लोकांनी 6 भागासाठी अर्ज केलेला आहे त्यांना आपण 5 भागांचं वाटप केलेलं आहे. तर आपण स्टेटमेंट ऑफ अलॉटमेंट जर तयार केला आपण तर सुरुवातीचा ॲप्लिकेशन कॉल आहे ₹2चा, पण या ठिकाणी आपल्याला अमाऊंट ड्यू जी आहे ती ₹4000 म्हणजे 2000 भागावरती ₹2 प्रमाणे ₹4000 प्राप्त व्हायला पाहिजेत. पण झालं असं की 3000 अर्ज प्राप्त झालेत, त्यामुळं आपल्याला ₹6000 प्राप्त होतील. आता यापैकी जे 600 जे अर्ज आहेत त्यांचे आपण पैसे परत केलेत. म्हणजे 600 गुणिले हे ₹2 हे ₹1200 आपण परत केलेत. आता 1200 परत केल्यानंतर देखील आपल्याकडे काही पैसे शिल्लक राहतील. 6000 4000 आणि हे एक 5000 5200 गेल्यानंतर ₹800 या ठिकाणी शिल्लक राहतील. या 6000 पैकी हे 1200 आणि 4000 वजा केल्यानंतर ₹800 शिल्लक राहतील. हा जो पैसा आहे तो अलॉटमेंटसाठी आपण वापरायचा. म्हणजे अलॉटमेंटमध्ये आपण त्या भागधारकांचे तेवढे पैसे म्हणजे ₹800 आपण कमी मागवायचे. त्यानंतर अलॉटमेंटला आपण ₹5 मागवलेले आहेत. 2000 भागावरती ₹5 म्हणजे आपल्याला ₹10,000 प्राप्त व्हायला पाहिजेत. पण 10,000 पैकी ₹800 आपण ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला प्राप्त झालेले आहेत. म्हणजे ₹800 आपण या ठिकाणी कमी मागवणार. 10,000 मधून 800 गेले, ₹9200 आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजेत. पण एक जो भागधारक आहे कोण आहे तो, ॲप्लिकेशन्स वेर रिसिव्ड फॉर 3000 शेअर्स अँड अलॉटमेंट मेड प्रो रेटा टू द ॲप्लिकंट्स ऑफ 2400 शेअर्स.
मनी ओव्हरपेड ऑन ॲप्लिकेशन्स बाय द अलॉटर वॉज एम्प्लॉईड ऑन अकाउंट ऑफ सम्स ड्यू ऑन अलॉटमेंट. जे काही पैसे आपल्याला भाग अर्जासोबत प्राप्त झालेले आहेत ते पैसे आपण अलॉटमेंटमध्ये त्याचा वापर करणार आहोत. जे की आपण पाहिलेलं आहे, हे जे 800 रुपये आहेत ते अलॉटमेंटमध्ये आपण वापर केलेला आहे आणि तेवढे पैसे आपण कमी घेतलेले आहेत. आता यापुढे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. गणेश टू हुम 40 शेअर्स वेअर अलॉटेड. गणेश यांना 40 शेअर्सचा अलॉटमेंट झालेले आहे, 40 शेअर्स दिलेले आहेत. फेल टू पे द अलॉटमेंट मनी, आणि त्यांनी अलॉटमेंट मनी आणि त्यापुढचा जो एक हप्ता आहे अलॉटमेंट मनी अँड ऑन हिज फेल्युअर टू पे द फर्स्ट कॉल हिज शेअर्स वेअर फॉरफिटेड. आणि त्यांनी अलॉटमेंटचा आणि फर्स्ट कॉल न दिल्यामुळे त्यांचे भाग जे ते भाग जप्त करण्यात आलेले आहेत. तर त्या ठिकाणी त्यांनी पैसे ॲक्च्युली द्यायला हवे होते आपल्याला 5 रुपये प्रमाणे त्यांच्याकडे असलेल्या 40 भागावरती, पण त्यांनी ते पैसे नाही दिले आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला 10,000 रुपये यायला पाहिजे होते. अमाऊंट ड्यू जे 10,000 रुपये आहे, पण त्यापैकी अलॉटमेंटचे 800 रुपये आपल्याला अगोदर प्राप्त झालेत, म्हणजे 9,200 रुपये आपल्याला मिळायला हवे होते. पण त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या 40 भागावरती 5 रुपये प्रमाणे 200 रुपये दिले नाही. तर त्यामुळं त्यांचे पैसे जे या ठिकाणी एरियस म्हणून येतील. तर आपल्याला ॲक्च्युली रुपये किती प्राप्त होतील गणेश यांच्याकडून. गणेश पेड ₹2 ऑन 48 शेअर्स ऑन ॲप्लिकेशन. गणेश यांनी 48 भागावरती, म्हणजे सुरुवातीला त्यांनी 48 भागासाठी अप्लाय केले होते. आता हा रेशो तुम्हाला फार महत्त्वाचा आहे या ठिकाणी. हा जो रेशो आपण काढलेला आहे 6:5, तर त्यांनी 6 भागासाठी अर्ज केलेले असताना आपण 5 भाग वाटप केलेत. पण त्यांना वाटप केलेले भाग जर 40 असतील तर त्यांनी किती भागासाठी अर्ज केला हे आपल्याला या ठिकाणी शोधून काढता येईल. किंवा असं म्हणता येईल आपल्याला, आपण त्यांना 5 भाग वाटप केले, त्यांनी 6 भागासाठी अर्ज केला होता. जर आपण त्यांना 5 भाग वाटप केले तर त्यांनी 6 भागासाठी अर्ज केला होता. जर आपण त्यांना 40 भाग वाटप केले तर त्यांनी किती भागासाठी अर्ज केला होता. तर याचं उत्तर आपल्याला 48 शेअर्स येईल. तर गणेश यांनी 48 भागासाठी अर्ज केला होता आणि 48 भागासाठी अर्ज केल्यामुळे त्यांनी आपल्याला या ठिकाणी 48 भागावरतीच आपल्याला रक्कम सुरुवातीला दिलेली आहे. 48 भागावरती 2 रुपये प्रमाणे 96 रुपये त्यांनी आपल्याला दिलेत. पण आपण त्यांना फक्त 40च भागांचं अलॉटमेंट केलेलं आहे, म्हणजे 40 भाग आपण त्यांना दिलेले आहेत. 40 भागावरती 2 रुपये म्हणजे त्यांचे ॲक्च्युली 80 रुपये प्राप्त झाले आहेत. म्हणजे 16 रुपये त्यांचे आपल्याकडे अलॉटमेंटचे बाकी आहेत, त्यांचे आपल्याकडेच बाकी आहेत. पण हे 16 रुपये जे आपण अलॉटमेंटमध्ये ॲडजस्ट करणार आहोत, कारण त्यांच्याकडे जे असलेले 40 शेअर्स आहेत त्यावर आपल्याला 200 रुपये प्राप्त व्हायचे आहेत. अमाऊंट ड्यू ऑन अलॉटमेंट, अलॉटमेंटच्या वेळेस त्यांनी आपल्याला 200 रुपये द्यायचे आहेत, जे की 40 शेअर्स गुणिले 5 बरोबर 200 रुपये येतील. 200 रुपये ते आपल्याला द्यायचे आहेत. पण या ठिकाणी त्यांचे ॲप्लिकेशनच्या वेळेस 16 रुपये आगाऊचे प्राप्त झालेले आहेत. 16 रुपये जर वजा केले आपण तर अलॉटमेंटच्या वेळेस ते आपल्याला फक्त 184 रुपये त्यांनी आपल्याला द्यायचे. पण त्यांचे 184 रुपये आपल्याला प्राप्त झालेले नाही आहेत. या 9,200 रुपयामध्ये आपल्याला 184 रुपये कमी प्राप्त होतील, जे की त्यांच्याकडेच राहिलेले आहेत. आता आपल्याला अमाऊंट रिसिव्ड असेल 9,016 रुपये. आता तिसरा हप्ता, ज्यावेळेस आपल्याला तिसरा हप्ता प्राप्त होईल त्यावेळेस तो 3 रुपयाचा फर्स्ट कॉल आहे. फर्स्ट कॉल 3 रुपयाचा. या ठिकाणी देखील आपल्याला आता हा जो व्यक्ती आहे गणेश टू हुम 40 शेअर्स वेअर अलॉटेड फेल टू पे द अलॉटमेंट मनी ऑन हिज फेल्युअर टू पे द फर्स्ट कॉल हिज शेअर्स वेअर फॉरफिटेड. गणेश यांच्याकडे 40 शेअर्स आहेत, त्यांनी अलॉटमेंटचे पैसे आणि फर्स्ट कॉल दिला नाही, त्यामुळे त्यांचे नंतर भाग जप्त केलेत. रमेश द होल्डर ऑफ 60 शेअर्स फेल टू पे द 2 कॉल्स. रमेश यांच्याकडे देखील 60 शेअर्स आहेत आणि त्यांनी देखील शेवटचे 2 कॉल दिलेले नाही आहेत, म्हणजे फर्स्ट कॉल आणि सेकंड कॉल त्यांनी देखील भरलेलं नाही आहे. तर त्यांचे देखील भाग पुढे जाऊन जप्त केलेले आहेत. सेकंड कॉल नंतर त्यांचे भाग जप्त झालेले आहेत. तर आता या ठिकाणी हे 60 भाग आहेत रमेशचे आणि गणेशचे 40 भाग आहेत. या अशा 100 भागावरती आपल्याला तिसरा जो कॉल आहे, जो फर्स्ट कॉल आहे, तो 3 रुपयाचा प्राप्त झालेला नाही आहे आपल्याला.
तर 2000 भागावरती 3 रुपये जर म्हटलं तर 6000 रुपये आपल्याला यायला पाहिजेत. पण त्या दोन व्यक्तींनी, गणेश आणि रमेश या दोघांनी 100 भागावरती 3 रुपये नाही दिले, तर 300 रुपये आपल्याला प्राप्त नाही झाले. 6000 मधून 300 रुपये गेल्यानंतर आपल्याला फक्त अमाऊंट रिसिव्ड आहे 5700 रुपये. आता फर्स्ट कॉल लगेच झाल्यानंतर आपण काय केलेलं आहे, गणेश यांचे 40 भाग जप्त केलेले आहेत. हे जे 40 भाग जप्त केलेले आहेत ते फर्स्ट कॉल नंतरच जप्त केलेले आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आपण फायनल कॉल मागू, सेकंड किंवा फायनल कॉल मागू, त्यावेळेस गणेश यांना आपण त्या 40 भागाचे पैसे मागणार नाहीये, कारण त्यांचे भाग जप्त झालेत. मग आता भाग आहेत किती, 1960 भाग आहेत. 2000 मधून 40 भाग जप्त केले म्हणजे 1960 भाग आहेत. 2 रुपयाचा कॉल, 1960 भागावरती 2 रुपये म्हणजे आपल्याला 3920 रुपये यायला पाहिजेत. पण रमेश ज्यांच्याकडे 60 भाग आहेत त्यांनी 2 रुपये प्रमाणे आपल्याला 120 रुपये नाही दिले, म्हणजे 3920 पैकी 120 रुपये प्राप्त नाही झाले, म्हणून 3800 रुपये आपल्याला प्राप्त झालेले आहेत या ठिकाणी. आता हे सर्व अमाऊंट रिसिव्ड आहे कॉलम, आणि हे त्यांच्याकडे थकबाकी आहे. आता सेकंड कॉल नंतर रमेशचे देखील आपण 60 भाग जप्त केलेले आहेत, ते आपण एंट्रीमध्ये पाहणार आहोत. तर आता जर्नल एंट्री पाहायची आपल्याला. सुरुवातीला ऍप्लिकेशनची जर्नल एंट्री 2000 भाग इश्यू केलेले होते, पण बँकेमध्ये आपल्याला प्राप्त झाले 3000 भागावरती 2 रुपये, म्हणजे सुरुवातीला आपल्याला 6000 रुपये प्राप्त झालेले आहेत. बँक अकाउंट डेबिट 6000 रुपये टू शेअर ऍप्लिकेशन अकाउंट 6000 रुपये, हे 6000 प्राप्त झाले. बिंग ऍप्लिकेशन मनी रिसिव्ड ऑन 2000 शेअर्स, 2000 भागावरती ऍप्लिकेशन मनी प्राप्त झालेले आहेत. आता हे ऍप्लिकेशन मनी आपल्याला 2000 भागावरती प्राप्त झालेले आहेत, पण ऍक्च्युअली ऍप्लिकेशन आपल्याला 3000 ऍप्लिकेशन आलेले आहेत. तर यापैकी काही पैसे आपल्याला याचं वाटप करावं लागेल. शेअर ऍप्लिकेशन अकाउंट डेबिट 6000 रुपये टू शेअर कॅपिटल अकाउंट. आता शेअर कॅपिटलचे किती आहेत, 2000 भागावरती 2 रुपये प्रमाणे 4000 रुपये शेअर कॅपिटलचे आहेत, आणि शेअर अलॉटमेंटचे पैसे आहेत या ठिकाणी. हे 800 रुपये जे एक्सेस आलेले आहेत, जास्तीचे आलेले आहेत, ते अलॉटमेंटसाठी आपण ठेवलेले आहेत, जे की आपण पुढच्या भागामध्ये ऍडजस्ट करणार आहोत. आणि शेवटी जो आहे तो 1200 रुपये आपण रिफंड केलेत. आता रिफंड म्हणजे काय, परत केलेले आहेत. जे आपण 600 भागधारकांना आपण अर्ज देऊ शकलो नाही किंवा वाटप नाही करू शकलो, त्यांचे पैसे आपण परत केले. 600 भागावरती 2 रुपये प्रमाणे 1200 रुपये परत केलेत. 800 रुपये जे जास्तीचे आलेत ते अलॉटमेंटसाठी ठेवलेत, आणि शेअर कॅपिटल जे 2 रुपयाचं आहे या ठिकाणी ते कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर केलेले आहे. याचं नॅरेशन येईल, बिंग शेअर ऍप्लिकेशन मनी ट्रान्सफर टू शेअर कॅपिटल अकाउंट अँड एक्सेस मनी रिफंडेड. जे जास्तीचे पैसे आलेत ते आपण रिफंड केलेत, आणि बाकीचे पैसे आपण शेअर कॅपिटलला ट्रान्सफर केले. आता अलॉटमेंटचा कॉल, हे अलॉटमेंटचे पैसे मागवलेत आपण 5 रुपये, यामध्ये 2 रुपये प्रीमियमचे देखील आहेत. शेअर अलॉटमेंट अकाउंट डेबिट किती रुपये आहेत, शेअर अलॉटमेंटचे 2000 भागावरती 5 रुपये प्रमाणे 10000 रुपये आहेत. 10000 रुपये आपल्याला मागवायचे आहेत. पण यामध्ये शेअर कॅपिटलचे किती आहेत, ऍक्च्युअली 3 रुपयाचाच कॉल आहे. शेअर कॅपिटलचा भाग भांडवलाचा 3 रुपयाचा कॉल आहे. 2000 गुणिले 3 हे आले 6000 रुपये, हे कॅपिटलचे आले, आणि बाकीचे शेअर प्रीमियम आहे. प्रीमियम किती आहे, 2 रुपये आहे, म्हणजे 3 आणि 2 हे 5 रुपये होत आहेत. तर 2 रुपये प्रीमियमचे आहेत. 2000 भागावरती 2 रुपये प्रमाणे 4000 रुपये प्रीमियमचे टू शेअर प्रीमियम अकाउंट 4000 रुपये, या दोन्हीची टोटल 10000 रुपये होते. नॅरेशन येईल, बिंग अलॉटमेंट कॉल मेड विथ प्रीमियम सहित आपण तो कॉल मागवलेला आहे. आता बँकेत ऍक्च्युअली किती पैसे येतील, हे मागणी केलेली आहे आपण पैशाची. आता बँकेत पैसे येतील. बँक अकाउंट डेबिट पैसे किती येतील, 9016 रुपये, कारण गणेशकडे जे 40 भाग होते त्या 40 भागावरती गणेश यांनी 184 रुपये दिले नाही, म्हणून वी विल रिसीव्ह ओनली 9016 रुपीज. बँक अकाउंट डेबिट 1960 भाग म्हणजे 1960 भागावरती 5 रुपये प्राप्त झाले. 40 भागावरती आपल्याला पैसे प्राप्त झाले नाही. 9016 रुपये क्रेडिट साईडला येईल, टू शेअर अलॉटमेंट अकाउंट 9016 रुपये. नॅरेशन येईल, बिंग शेअर अलॉटमेंट मनी रिसिव्ड, हे पैसे प्राप्त झालेले आहेत. या पुढील भाग आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत.